संधी मी खाली काढली नाही आणि तो पाण्याचा रांजण मी फोडून टाकला की काय बहिणी आणि पूजेची फुले काम ही पाहिजे। देव साळेश्वर पुनः प्रतिष्ठापना वर्धापन दिसानिमित्तान कोरगाव पेठेचा वाड्यावयल्या साळेश्वर देवस्थानात विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यावळी जाल्यो। ते भायर देवस्थानाचे माचेर एक विनोदी, एक दशावतारी आणि एक संत काळातले संगीत नाटक अशा 3 सुरबूस नाटकांची खावड नाटक मोग्यांक लाभली। बिरेस्तार शुक्रार आणि शेनवार असे 3 दीस कोरगाव पेडणेच्या देव साळेश्वर देवस्थानाचो वर्सुकी पुनः प्रतिष्ठापना सुवाळो जालो। धार्मिक विधी, आरत, पालखी असे विधी 3 दीस उमेदीन जाले। पयले दिसा सौजन्याची ऐशी तैशी, दुसरे दिसा त्राटिका उद्धार हो दशावतार, जाल्यार तिसरे दिसा संगीत प्रीती संगम हे प्रल्हाद केशव अथयेंचे नाटक जाले। राज्य पुरस्कार जैतिवंत ज्येष्ठ रंगकर्मी रामदास परबान त्याचे दिग्दर्शन केले। संगीत साथ हार्मोनियम शिवानंद दाभोलकार आणि दत्तराज चारीन दिली। एका तेंपार गाजलेली पदां परतून एक फावट पेडणेकारांक आयकपाक मेळ्ळी। गोवा 365 खातीर कोरगांवच्यान जवाहर बर्वे।